लोकल फॉर्म जसं लावणी झाली, लोकनृत्य झाले, त्याच्याकडे लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन. आज कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये जर आपण पूर्ण 10-15 हिपहॉप उतरत आहे, एकच जरी लावणी किंवा आपला फोक डान्स उतरत आहे, त्याला प्राईज नाही मिळत. तो सबका स्वागत है इस YouTube चैनल जिसका नाम है जिद्दी कलाकार. तो इस पे मैं अलग अलग पॉडकास्ट लेते रहता हूँ. तो अभी आज हमारे साथ है उमरेड के फेमस डांसर निखिल उताने सर. आता जैसा कि आपण बघत आहोत की डान्स आपल्या सोसायटीमध्ये तेवढा त्याला सपोर्ट नाही केला जात, तर उमरेडमध्ये किंवा मग कोणत्याही गावामध्ये किंवा मग शहरामध्ये डान्सचा स्कोप काय, अजून त्याचा फरक काय आहे मेंटॅलिटीमध्ये? मेंटॅलिटी पाहायला गेलं डान्स ही फील्ड म्हणजे डान्स या फील्डमध्ये बहुतांश मुली इंटरेस्टेड असतात. आणि आजची जनरेशन या जनरेशनमध्ये मुलींकडे लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन भरपूर वेगळा आहे. पाहण्याचा दृष्टिकोन पॅरेंट्स लोक पाठवायच्या आधी पण विचार करतात की नाही माझी मुलगी इथं गेला सेफ राहील की नाही. आपल्याकडे मुली भरपूर आहेत कारण आपण आजपर्यंत त्यांची जिम्मेदारीच्या पद्धतीने पार पाडली आहे. जसं आता एखादी मुलगी जर म्हटली की मला आज इथून आज आमचा शो 10 वाजता सकाळी 10 वाजता निघायचं आणि मुलीला जर कदाचित 10-11-12 वाजता घरी आला, तिच्या घराच्या साईडच्या व्यक्ती भाऊ असो किंवा अथवा कोणी, त्याच्या स्वतःच्याच पाहण्याचे दृष्टिकोन बदलतो की माझी बहीण एवढ्या रात्री कशी काय. लोक नाही करत समोर या गोष्टीला की नाही माझ्या घरची दुसऱ्यांची काहून ते माझ्या स्वतःची घरची मुलगी कुठं जाऊ बा. पण हे म्हणजे पाहण्याच्या दृष्टिकोनामुळे कोणी आपल्या घरच्या मुलींना जाऊ देतो. पण आपण माझ्याकडे आज जवळपास 22 ते 23 मुले जे रेग्युलर माझ्या क्लासमध्ये येतात, त्यांच्या घरी मी त्यांच्या एक बाप म्हणून सुद्धा, त्यांच्या भाऊ म्हणून सुद्धा आणि त्यांच्या सर म्हणून सुद्धा त्यांच्यासोबत स्नेही राहतो आणि प्रत्येक गोष्टीत सहकार्य करतो. म्हणून आज माझ्यासोबत एवढा मोठा म्हणजे माझा परिवार आहे, हे माझे स्टुडंट नाही, हा माझा परिवार आहे माझ्यासोबत. सर मग आता जसे की डान्समध्ये समजा आता कुणाला करिअर करायचं असेल, तर त्यांच्यासाठी काही सजेशन वगैरे एज्युकेशन आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, फक्त मुंबईला आहे, त्यानंतर छत्तीसगडमध्ये आहे आणि आपल्याकडे जो फोम चालतो म्हणजे फोक आपल्याकडे फोक आणि वेस्टर्न त्याच्या आपल्याकडे नाही आहे. त्यासाठी आपल्या छत्तीसगड रायपूरच्या समोर एक शाखा आहे, तिथून करावं लागते वेस्टर्न किंवा फोकमध्ये. आपल्याकडे कुठलं एज्युकेशन नाही आहे, त्यासाठी आहे पण आपल्यासाठी भरपूर लांब आहे. नागपूर सारख्या सिटीमध्ये पण डान्सवरती एज्युकेशन नाही आहे, त्यामुळे आम्ही करू शकलो. फाईन आर्टमध्ये पण असतं वाटतं परफॉर्मन्स आर्ट नाही नाही डान्सची एक वेगळी शाखा आहे. ते विशारद वगैरे ऐकलंय मी, तर ते विशारद हे कथक क्लासिकल यामध्ये असतात. ते विशारद एखाद्या कोणत्याही फॉर्ममध्ये खूप म्हणजे वरपर्यंत पोहोचणे त्याला विशारद म्हणतात. त्याबद्दल म्हणजे म्हणायला गेलं तर केसापासून तर पायाच्या बोटात नखापर्यंतचं नॉलेज म्हणजे विचारत एखाद्या गोष्टीमध्ये त्याला विचारत नाही. तर मी मागच्या पॉडकास्टमध्ये विचारलं होतं सरांना, त्याच्या जिक्र केलं होतं, त्याच्यात सांगितलं होतं की त्यांनी विचारत वगैरे केलं आहे बीएमध्ये. हा जे सरांनी जो सांगितलं की केसापासून ते पायाच्या नखापर्यंत, तर हा पण सेंटेन्स त्यांनी ते कसं राहते त्यात. जसं आता मी एक वेस्टर्न डान्सर आहे, मला वेस्टर्नच्या पायापासून तर स्लॅबपर्यंत सर्व काही माहिती आणि मी ते करूही शकतो आणि मला झोपेतून जरी उठवलं त्याबद्दल मला कोणी विचारलं तर मी निसंकोचपणे त्याचे उत्तर पूर्ण बरोबर देणार, याला म्हणतात विचार. म्हणजे त्या गोष्टीत मला पूर्ण मी पूर्ण स्वतःला झोकून दिलं आहे आणि त्याबद्दल पूर्ण ज्ञान मी आत्मसात केलं आहे. आपला फॉर्म आता सध्या आता चालत नाही फोक, जे आमचे फोक हॉरर वेस्टर्न हे आम्ही नेहमी करायचो, जे आता चालत नाही. आता पिढी एक वेगळीकडे गेली आहे, ज्यांना हिपहॉप कंटेंट स्टाईल या स्टाईलकडे आता जास्त म्हणजे दुर्लक्ष. आपल्या जे रेग्युलर फॉर्म आहेत जे ज्याला म्हणजे आपलं लोकल फॉर्म जसं लावणी झाली, लोकनृत्य झाले, त्याच्याकडे लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन. आज कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये जर आपण पूर्ण 10-15 हिपहॉप उतरत आहे आणि एकच जरी लावणी किंवा आपला फोक डान्स उतरत आहे त्याला प्राईज नाही मिळत, कारण लोकांचे आपल्या संस्कृतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला.